हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? आय होप सो तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेत आहोत. तर फ्रेंड्स, आता झाली दुपार. आज दुपारपासून व्लॉग स्टार्ट करत आहे. एक मिनिट. हां, तर आज दुपारपासून व्लॉग स्टार्ट करत आहे. तर आता वाजले आहे दुपारचे 4. तर सगळे कामं तर झालेत आवरून. आज रात्री छोले पुरी करायचा विचार आहे. तर आता म्हटलं आता वेळेवरच आठवण आली, त्याच्यामुळे आता चणे भिजत घालते आणि मग कपडे ठेवायचे ते ठेवते आणि मग त्यासोबत काय नाही, छोटे मोठे जे काही काम आहेत ते करते. कारण बाकी तर सगळं आवरून झालंय. फक्त आता सायंकाळची झाडू वगैरे मारेन थोड्या वेळाने आणि मग काही नाही. पण त्याआधी आता आपण जाऊ चणे भिजवायला. तर चला. तर फ्रेंड्स, इथे चणे वगैरे भिजवून घेतले होते मी. त्यानंतर मीठ संपलं होतं डब्यातलं, तर तेच मी पॅकेटमधलं काढून ठेवलं आणि थोडी हळद पण संपली होती, तर ते पण डब्यात काढून ठेवून दिली. त्याचसोबत काही असे मसाले वगैरे होते ते पण काढून ठेवून दिलं आणि जे आपला मसाल्याचा डब्बा असतो ना, त्यामध्ये पण सगळं वाट्या रिकाम्या झाल्या होत्या, तर ते पण भरून घेतल्या. आणि त्याचसोबत ते जे डब्बा असतो तो नेहमीच खराब होत असतं, त्यामुळे त्याला पण मी साफ करून घेत आहे. मी जेव्हा पण यामध्ये मसाले भरते ना, तेव्हा मी त्याला साफ करून घेते एकदा. कारण किती पण व्यवस्थित केलं तरी थोडं थोडं मसाला त्यामध्ये पडतोच, त्यामुळे. तर इथे तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, कशी ऊन निघाली आहे. मी तुम्हाला मगाशी दाखवलं की किती जोरात पाऊस येत होता, पण मग ना अगदी 4-5 मिनिटासाठीच ऊन निघली होती. माहीत ना कशी काय आली अचानक, आणि मग लगेच 2-3 मिनिटानंतर अचानक खूप जोरात पाऊस आला. तर इथे ना फ्रेंड्स, आता सायंकाळ झाली होती. बाकी तर सगळं आवरून झालं होतं. त्यानंतर आता मी इथे डिनरची तयारी करत आहे आणि जे चणे भिजवले होते ना, ते पण भिजले होते. कारण मी ते जरा कोमट पाण्यामध्ये भिजवले होते, कारण अचानक वेळेवरच मला ते बनवायची इच्छा झाली, त्यामुळे. आणि 3-4 तासात खूप छानपैकी भिजून गेले होते. तर इथे मी आता भाजीसाठीच, म्हणजे छोलेसाठी हे कांदा वगैरे सगळं कट करून ठेवते म्हटलं, आणि मग डिनर बनवून घेते. तर आपण बघूच पुढे की छोले कसे बनवायचे. आणि मी हे लालवाले चणे बनवत आहे. एकदम सोपे सरळ रेसिपी आहे ही, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघाल. तर मग त्यानंतर सगळं कट करून झालं होतं, तर गॅसवर मी इथे एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा भरून जिरा, त्याचसोबत हिंग टाकून घेतला आहे. आणि जेव्हा जिरा छान फ्राय झाला, त्यानंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकल्या अशा मधातून कट केलेल्या, आणि कढीपत्त्याचे पानं टाकले काही, आणि त्याचसोबत असं बारीक कट केलेलं कांदा टाकून दिला आहे. त्याला 2 मिनटं परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकलं होतं 1 चमचा भरून, आणि त्यानंतर आता इथे मी ड्राय मसाले टाकत आहे. तर ड्राय मसाल्यामध्ये मी हळद, धने जिरे पूड, त्याचसोबत लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. आणि मग त्याचसोबत यामध्ये मी थोडासा गरम मसाला पण टाकला होता. मग त्यानंतर याला छान तेलात मिक्स करून घेतलं, आणि मग वरून थोडंसं कोथिंबीर आणि बारीक कट केलेला टमाटर टाकून दिला आहे. आता याला छान असं मसाल्यासोबत मिक्स करून झाकून शिजवून घेणार आहे, म्हणजे टमाटर लवकर मऊ पडणार.
त्यानंतर इथे टमाटर शिजलं होतं तर त्याला छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आता यामध्ये मी चणे टाकून घेत आहे जेवढे मला बनवायचे आहे. मग चणे टाकून झाल्यावर हे आता सगळं मसाल्यासोबत मिक्स करून घेणार आहे छानपैकी, तुम्ही बघू शकत आहे. आणि खूप सिंपल रेसिपी आहे फ्रेंड्स, नक्की ट्राय करून बघा, खूप छान बनते. त्यानंतर मिक्स करून झाल्यावर याला आता झाकून आपण शिजवून घेणार आहे. तर फ्रेंड्स इथे चणे टाकल्यावर मग छान असं मध्ये मध्ये एक दोनदा असं हलवून घ्यायचं आणि मग त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. कारण हे चणे आपण बॉईल नाही केले होते, याला आपण मसाल्यासोबतच शिजवत आहे. तर तुम्ही नक्की असं ट्राय करून बघा, खूप छान टेस्ट येते. बॉईल न करता असं शिजवून बघा मसाल्यामध्ये. आणि त्यानंतर मग इथे आपले 50 to 60% शिजले होते चणे. तर त्यानंतर मी आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेतलं आणि याला छान आता आपण उकळवून घेणार आहे जोपर्यंत आपलं पाणी आटत नाही, कारण हे जास्ती रशाचे नाही राहत. याला आपल्याला पाणी आटवून घ्यायचं आहे. मग जेव्हा आपलं पाणी आटून जाते त्यानंतर आपलं छोले बनवून रेडी होऊन जातात. छोले पुरी तर करतच होती फ्रेंड्स, तर त्यासोबत मग मी इथे आता तिखट मीठ टाकलेले राईस करत आहे. तर इथे मी तेल गरम करून घेतलं होतं थोडंसं आणि त्यामध्ये जिरा आणि कांदा टाकून घेतला, त्याला थोडं परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये हळद, तिखट आणि मीठ टाकून घेतलं, त्याला पण थोडं मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर मग यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकणार आहे. आणि त्यासोबत मी हे बनवायच्या आधीच तांदूळ धुवून ठेवलं होतं, तर ते सगळे तांदूळ यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे जेव्हा तांदूळ यामध्ये आपण मिक्स करतो त्यानंतर हाय फ्लेमवर याला 1 मिनिटापर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या तांदळाला छान. आणि मग त्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला पाणी टाकल्यावर त्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे. मग इथे तुम्ही आता बघू शकता की आपल्या पाण्याला किती छान अशी उकळी आली आहे. मग याला लो फ्लेम करून पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आणि त्यानंतर जेव्हा पाणी आटतो त्यानंतर असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि झाकण झाकून याला 2-3 मिनटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये आपले तांदूळ छानपैकी शिजून जातात. आता यानंतर मी पुरी बनवून घेते. तर मी इथे जेव्हा भात करायचं होतं ना मला, तेव्हाच मी पुऱ्यांसाठी पण कणिक भिजवून घेतली होती. तर काही नाही, सिंपल गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं आणि आपण जसं पोळ्यांसाठी कणिक भिजवतो तशीच भिजवली होती. फक्त तेवढी सॉफ्ट नाही करायची, थोडी रठच ठेवायची, कारण पुऱ्यांना सॉफ्ट कणिक नाही लागत त्यामुळे. मग इथे कणिक भिजवून घेतली होती छानपैकी आणि त्यानंतर आता म्हटलं पटापट गरमागरम पुऱ्या करून घेते. तर इथे मी पुऱ्या करून घेत आहे. आणि पुरी करताना लक्षात ठेवायचं की पुरी जास्ती पातळ नाही लाटायची, थोडी जाडच ठेवायची, म्हणजे ती छान फुगते. तर इथे तुम्ही बघू शकता की ते पटापट पुऱ्या होत आहेत आणि छान लालचा रंग येईपर्यंत पुऱ्यांना फ्राय करून घ्यायचं. मग फ्रेंड्स इथे पुऱ्या वगैरे छान फ्राय करून झाल्या होत्या. त्यानंतर हे आले होते ऑफिसमधून, तर आम्ही डिनर वगैरे करून घेतलं होतं. आणि त्याचसोबत मग आजच्या व्लॉगला मी इथेच एंड करत आहे, कारण आज पुरते एवढंच. आणि हे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं तर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण मी तुमच्या कमेंटची वाट बघते. तर नक्की मला कमेंट करत जा आणि व्हिडिओ पूर्ण बघायचं, आणि बघितलं तर एक लाईक नक्की करा प्लीज फ्रेंड्स. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. तर चला, भेटते मी तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला एन्जॉय करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, भेटते नंतर. तोपर्यंत बाय, गुड नाईट, टेक केअर.